हे गाईज वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज मी तुमच्यासाठी विंटर स्पेशल अशी मस्त इम्युनिटी बूस्टर असा सूप घेऊन आली आहे. तर या सूपसाठी लागणारं साहित्य इथे काढून ठेवलेलं आहे पहा. एक छोटं गाजर घेतलेलं आहे, अर्धं बीट घेतलेलं आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. या तिन्हीचा मस्तपैकी साल काढून घेतलेला आहे स्वच्छ धुवून. आणि इथे छान रसरशीत छान 5 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. एक कोथिंबीर छोटीशी घेतलेली आहे थोडी. आणि इथे एक मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे कट करून छान आणि दालचिनी घेतली आहे, 2 लवंग घेतलेले आहेत आणि काळी मिरी 6 ते 7. तर हे जे आहेत ते आपल्या सूपमध्ये मस्त असा फ्लेवर ॲड करणार आहेत. हवा असल्यास जिराचाही वापर करू शकतो. तर चला पुढचं आपण जी प्रोसेस आहे ती पाहूया. तर इथे जे आपण व्हेजिटेबल्स घेतले आहेत ते बारीक आधी चिरून घेऊयात आणि याचा कवर छान असा काढून घ्यायचा आहे. अर्धा बीट घेतला आहे मी इथे, त्याचाही कवर छान काढलेला आहे. आता हे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण बारीक असे चिरून घेऊया. तर इथं बटाटो आहे ते आम्ही बारीक चिरून घेत आहे, ज्यामुळे हे लवकर शिजतील आणि मऊ होतील, लवकर मॅश होतील आणि आपल्या सूपसाठी छान अशी मस्त कन्सिस्टन्सी आपल्या बटाटोमुळे येणार आहे. तर इथे मी एक बीट घेतलेलं आहे. आवडत असल्यास टाका, नाही आवडत असेल काहीच हरकत नाही, फक्त टमॅटोचा सूपही करू शकता. तर इथे बीट आहे ते थोडं हार्ड असतं, तर त्या शिजायला जरा वेळ लागतो. त्यामुळे मी इथे बीटचे छान असे बारीक तुकडे करून घेत आहे, छान पीसेस स्मॉल स्मॉल पीसेस करत आहे. तर इथे ज्यामुळे काय होईल की तेही लवकर शिजतील आणि व्यवस्थित मऊ असे होतील आणि आपल्या सूपला छान मस्त अशी कन्सिस्टन्सी आणि शिवाय कलरसुद्धा छान मस्त येणार आहे आणि आपल्या सूपची मस्त न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू पण वाढणार आहे. तर इथे बीटचा आणखी एक उपयोग असा की बीट इम्युनिटी बूस्ट करतो, त्यामुळे इथे बीटचा मी वापर केला आहे. तर इथे आपण जसे टमॅटो घेतले आहे त्याच प्रमाणात आपण बीट पण घेऊ शकतो जर आपल्याला बीटाचं सूप करायचं असेल त्यावेळी. तर इथे मी गाजरसुद्धा घेतलं आहे. तर ते गाजर पण छान बारीक चिरून घ्यायचं आहे. मस्त विटॅमिन ए रिच वेजीज आहेत, तर इथे बारीक गाजर पण चिरून असं घेणार आहोत. तर हे पूर्ण वेजीज जे आहेत ते आपण साधारण 1 ग्लास पाणी घेतलं आहे मी कुकरमध्ये, त्यामध्ये टाकूयात. तर इथे मी टोमॅटोचे जे टॉप आहेत ते काढलेलं आहे आणि त्याचं वरचं काढून घेतलेलं आहे अशा प्रकारे आणि हे छान असं कट करून घेणार आहोत. तसे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला सालासकट करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा तुम्ही टोमॅटो आधी शिजवून घेऊन त्याचे साल इथून असे जसं काढून घेऊ शकतो आपण. बॉईल केले टोमॅटो की हे साल निघून जातात, तर ह्या साल काढूनही सूप करू शकता. पण मी इथे साल वापरणार आहे, मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे, त्यामुळे मी साल काढणार नाही आहे टोमॅटोचं. तर या मोठे मोठे जसे मी याचे काप करून घेत आहे. हा जो भाग आहे तो वाटला जात नाही व्यवस्थित, म्हणून हा काढून टाकायचा आहे. छान लाल लाल टोमॅटो घ्यायचे आहेत. तिथे मी टोमॅटोचे पण बारीक काप करून घेते, जेणेकरून मिक्सरमध्ये वाटण्यासाठी सोयीचं होईल.
अशा कडाक्याच्या थंडीमध्ये असा गरमागरम सूप मिळाला तर खूप मस्त वाटतं ना. तर जरूर करून पहा हा सूप, खूप यमी आहे. शिवाय इम्युनिटी बूस्टर आहे हा सूप, आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. आजकालची थंडी खूप वाढलेली आहे, त्यामध्ये तर खूपच याची चव आणि इम्युनिटी बूस्ट करणारा असा हा सूप आहे. तर नक्कीच करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचा सूप कसा झाला आहे ते. तिथे मिरची मी फक्त थोडंसं स्पायसीनेस आणण्यासाठी टाकत आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता, पण तसं सूपमध्ये जास्त स्पायसीनेस पण छान नाही वाटत, त्यामुळे मी इथे एकच मिरची टाकली आहे. सर्दी, पडसा, खोकला यासाठी हा रामबाण उपाय आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. कोथिंबीर इथे टाकत आहोत आपण, थोडीशी कट करून टाकणार आहोत, ज्यामुळे ह्याचं फ्लेवर छान व्यवस्थित येईल. आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. तर इथे छान एकसारखं मिक्स करून घेऊयात आपण. 2 चमचे मीठ टाकायचं आहे. थोडीशी साखर टाकत आहे मी, अर्धा चमचा. बीटमुळे गोड थोडंसं, गाजर आणि बीट असल्यामुळे गोड थोडंसं होणार आहे. आणि इथे थोडीशी साखर मी टाकली आहे. आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर इथे मी थोडंसं जिरं पण टाकलं आहे. कम्प्लिटली ऑप्शनल आहेत साखर आणि जिरं, पण यामुळे छान जबरदस्त अशी टेस्ट येते आपल्या सूपला. तर हे सगळं एकत्र मिक्स करूया. पटेटोज आणि हे जे सर्व जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्यामुळे मस्त असं टँगीनेस येणार आहे आपल्या सूपला. तर चला मस्तपैकी 2 ते 3 शिट्ट्या लावूयात कुकरला. तर मस्त असा रंग आला आहे पहा, किती छान सुगंध पण येत आहे मस्त. सूप इथे हाफ डन आहे. तर पुढे या सूपचं आपण पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, स्टॉक काढून घ्यायचा आहे याचा, आणि जे राहिलेलं आहे ते आपण मस्त कुकरमध्ये फिरवून घेऊया. इथे स्टॉक काढून घेत आहे मी याचा. तर हा स्टॉक टाकून नाही द्यायचा, हे छान मस्त असं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. छान मॅश झालेले आहेत, पूर्ण वेजीस अशा मस्त मॅश झालेल्या आहेत पहा. तर यात जी दालचिनी टाकली होती आपण, जे खडे मसाले टाकले होते ते बारीक करायचे असतील तुम्हाला तर तुम्ही करू शकता, पण इथे मला नाही हवेत, तर त्यामुळे मी इथे मिरची स्पायसीनेससाठी कमी ठेवण्यासाठी मिरची पण काढली आहे आणि जी लवंग टाकली होती तीही काढली आहे. फक्त काळी मिरी ती मी ठेवणार आहे. तर इथे मस्त मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. हे जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही इथे मीठ ॲड करू शकता. हे स्टॉकमध्ये आता जे आपण बारीक करून घेतलं आहे ते टाकूयात आणि छान असं विरघळून घेऊया आपल्या सूपमध्ये. तर यात चंक्स राहता कामा नये, छान मस्त बारीक फिरून घ्यायचं आहे. तर इथे मी ब्रेड स्लायसेस घेतलेले आहेत. ब्रेड स्लायसेस जे आहेत ते घेणार आहोत. तर इथे या प्रकारे मी लांब लांब कापत आहे. आपण स्क्वेअरही करू शकता, छोटे छोटे स्क्वेअर करूनही टाकू शकता. आपण तेलही वापरू शकता, तेल वापरलं तरीही चालेल. तर इथे मी थोडंसं तूप पण टाकलं आहे त्यात. जे सूप आहे ते हेल्दी करण्यासाठी. तर या प्रकारे थोडंसं तापल्यानंतर आपण यात हे छान शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. ते इथे छान आपलं तयार होत आहे तेल. तर इथे मस्त असं एक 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 टाकून घेऊयात.
मस्त ब्राऊन छान असे करून घ्यायचे आहेत. क्रिस्पी क्रिस्पी व्हायला हवेत ते. क्यूब्सही करू शकता तुम्ही. याचप्रमाणे छान कलर आला पाहिजे. आणि याचा जो क्रस्ट आपल्या सूपमध्ये लागेल ना जेव्हा खाताना, तेव्हा अगदी बाहेर सूप जो आपण रेस्टॉरंटमध्ये मागवतो ना त्याचप्रमाणे त्याची टेस्ट लागणार आहे. आणि मध्येच क्रिस्पी लागल्यामुळे दाताखाली आल्यामुळे ना मस्त चव लागेल. आणि लहान मुलांना तर फार आवडते. असा ब्रेड टाकून केलेला सूप असतो तो लहान मुलं खूप आवडीने खातात. आणि हा मस्त पोटभरीचा असा सूप तयार होतो. तर इथे बघा किती छान कलर आलेला आहे क्रिस्पी. इथे पहा मस्त आपला सूप तयार आहे. पहा इथे मस्त क्यूब्स टाकत आहे मी ब्रेडचे. आणि यावरती काळी मिरीची पावडर टाकली तर मस्तच लागणार आहे सूप हा. यम्मी. थंडीमध्ये असं काहीतरी मिळालं तर खूप छान वाटतं. आणि खूप यम्मी झालं आहे. जरूर ट्राय करा. रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. थँक्यू.